हाय फ्रेंड्स, वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. दिवाळी अगदीच जवळ आलेली आहे. दिवाळी स्पेशल विशेष भागामध्ये आज आपण बनवूया खुसखुशीत असे अनारसे. अनारसे बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 ग्लास तांदूळ 3 दिवस भिजत घातलेले आहेत. 3 दिवस रोज मी त्याचे पाणी बदलत होते, त्यामुळे तांदळाला वास येणार नाही, जो आंबूस येतो तो. 3 दिवसानंतर सकाळी तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवले होते. जर असे ओलसरच तांदूळ ठेवायचे. पहा, मिक्सरला आता थोडे थोडे तांदूळ घेऊन व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. चाळणीने ते आता छान असे चाळून घेऊया. सर्व तांदूळ या प्रकारे मी थोडे थोडे घेऊन चाळून घेत आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा वेलची जायफळ पूड टाकते व नकळत थोडेसं मीठ टाकून तांदळामध्ये वेलची जायफळ पूड व मीठ एकजीव करून घेते. अनारसे बनवण्यासाठी तुम्ही बासमती, कोलम, इंद्रायणी कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त तो तांदूळ जुना हवा. आता जेवढं मी तांदूळ घेतले होते 2 ग्लास, त्याच्या निम्मे मी इथं या ठिकाणी गूळ घेतलेला आहे किसून. तुम्ही 1 ग्लास, मोठा 1 ग्लास इथं गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर सर्व गूळ मी या ठिकाणी तांदळाच्या पिठामध्ये ॲड करते. अगदी नकळत मी 1 ते 1.5 चमचा गूळ बाजूला ठेवलेला आहे. सर्व गूळ व तांदळाचं पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं. हाताने तांदळाच्या पिठामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा हे गूळ मिश्रित तांदळाचं पीठ मी मिक्सरला बारीक करून घेते, म्हणजे त्यामुळे आपल्या गुळाचे जे खडे आहेत ना, ते तांदळाच्या पिठामध्ये छान असे एकजीव होतात. पहा, गूळ असं छान तांदळाच्या पिठामध्ये एकजीव झालेला आहे. अनारसे बनवताना रेग्युलर जो घरामध्ये गूळ वापरतो ना, तोच गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. पहा, थोडे थोडे करून मी सर्व पीठ पुन्हा एकदा मिक्सरला काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता मी सर्व हे अनारशाचं पीठ 5 ते 10 मिनिटासाठी मळून घेते आहे. पहा, हळूहळू आपल्या गुळाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे व छानसा असा गोळा तयार झालेला आहे. व्यवस्थित असा मी गूळ घालून तांदळाच्या पिठामध्ये अनारशाच्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. पहा, एकदम गूळ आपला एकजीव झालेला आहे तांदळाच्या पिठामध्ये. आता मी एका बाजूला तूप गरम करायला ठेवलं आहे. या ठिकाणी मी साजूक तूप वापरते आहे अनारसे बनवण्यासाठी. 15 ते 20 मिनिटांमध्ये अशा प्रकारे आपला गोळा अनारशाचा एकजीव झालेला आहे. आता या प्रकारे मी पोळपाटावरती खसखस घेतलेले हाताने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे व या प्रकारे अनारसे थापून घ्यायचे सर्व. पहा, खसखसही व्यवस्थित लावून घेतलेली आहे मी पिठाच्या गोळ्याला. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे अनारशाचं पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. कधीही अनारसे खायचे असताना त्यावेळेस बनवायचे, जास्त आधीही बनवून ठेवायचे नाही. जेवढे लागतील तेवढेच खाण्यासाठी फ्रेश बनवायचे व जेवढं पीठ जास्त मुरेल ना, तेवढे अनारसे छान लागतात. पहा, या ठिकाणी मी 5 ते 6 अनारसे बनवून घेते आहे. अनारसे करताना जास्त पातळही करायचे नाही, त्यामुळे ते खुसखुशीत होत नाही. थोडंसं किंचित जाडसरच ठेवायचे. एवढ्या वेळेमध्ये आपल्या गॅसवरती तूपही गरम झालेलं आहे.
एक एक करून अनारसे तुपामध्ये सोडायचे व वरून असं तूप अनारशावरती टाकत राहायचं. व्यवस्थित असे लाईट ब्राऊन कलरचं होतोपर्यंत अनारसा छान असा तळून घ्यायचा. जास्त काळपटही करायचा नाही. मीडियम हाय फ्लेमवरती मी या ठिकाणी एक एक करून सर्व अनारसे तळून घेते आहे. पहा, दोन्ही बाजूनी छानसा असा जाळीदार आपला अनारसा तयार आहे. तुम्ही या प्रकारे नक्की ट्राय करा. पहा, लाईट ब्राऊन कलरचा आपला जाळीदार अनारसे या ठिकाणी तयार आहेत. एक एक करून मी सर्व अनारसे या ठिकाणी तळून घेते आहे. अनारसे आपले या ठिकाणी तयार आहेत सर्व. पहिला बाप्पाचा मान आहे प्रसादाचा. दिवाळी स्पेशल विशेष भागामध्ये आजची रेसिपी आहे खुसखुशीत जाळीदार असे अनारसे. तुम्हीही या प्रकारे नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडतील. गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा व हेल्दी राहा व हेल्दी खा.